आजची रेसिपी आहे सुरमईचं बुजणं म्हणजेच इसवणचं बुजणं। त्यासाठी मी छोट्या आकाराची सुरमई घेतलेली आहे। सुरमईचे 12 पीसेस करून घेतलेले आहेत। त्याला मॅरिनेट करण्यासाठी अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट लावून घेतलेला आहे आणि मॅरिनेशनसाठी साधारण अर्धा तास ठेवून दिलेले आहेत। बुजण्यासाठी लागणारं इतर साहित्य 2 मोठे कांदे बारीक चिरून, अर्धा इंच आलं बारीक चिरून, 1 मिरची 2 पीसेसमध्ये कट करून घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 वाटी ओल्या नारळाचं खोबरं, 4 कोकम, फोडणीसाठी 4 चमचे तेल थोडं जास्त घ्यायचं आहे, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ आणि पाणी। हाय फ्लेमवर एक भांडं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे। आता त्यात घालायचं आहे तेल। तेल गरम झालं की त्यात बारीक चिरलेलं आलं आणि ओली मिरची घालून 5 ते 10 सेकंद परतून घ्यायचं आहे। आता यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हाय फ्लेमवर मऊ होईतोपर्यंत 4 ते 5 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे। अंड्याचं बुजणं करताना आपण लसूण वापरली होती, पण ह्या रेसिपीमध्ये लसूण वापरत नाही। कांदा व्यवस्थित परतून शिजवून घेतल्यानंतर आता आपण यात मॅरिनेट केलेले सुरमईचे पीसेस घालणार आहोत। आता हे फिश कांद्यावर 10 ते 15 सेकंद परतून घ्यायचे आहेत। मासे परतून घेतल्यावर आता आपण यात 4 वाटी पाणी घालणार आहोत। आता यामध्ये लाल तिखट, हळद घालून झाकण ठेवून हाय फ्लेमवर 2 मिनिटं शिजू द्यायचं आहे। 2 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम लो करून पॅनवरचं झाकण उघडायचं आहे आणि यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। आता यात कोकम घालायचं आहे आणि ओलं खोबरं। आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे। एकदा व्यवस्थित ढवळून घेऊन यावर झाकण ठेवायचं आहे
आणि लो फ्लेमवर 2 मिनिटं बुजण्याची ग्रेव्ही शिजू द्यायची आहे. दोन मिनिटांनंतर पॅनवरचं झाकण उघडून सुरमईचं भुजणं गरम गरम भातासोबत सर्व करा.